तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पनीर चीज पराठा। त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, 1 वाटी मैदा घेतलेले। पण थोडंसं त्याच्यात जिरं घालणार आहोत, चवीप्रमाणे मीठ, इथे मी तूप वापरते, पण तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता। आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत। हे सगळं मिक्स केलंय, त्याच्यामध्ये मी आता 1 चमचा डाळीचं पीठ घालते। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर, पण याने छान खुसखुशीत होतात पराठे। आपण आता हे सगळे मिक्स करून याला घट्ट आपण पोळीपेक्षा थोडा सैलसर असा गोळा मळून घेऊया। इथे आपला हा गोळा मळून तयार झाला, असा छान मळला गेलाय। आपण याला 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवूया। तोपर्यंत आपण याचं फिलिंगची तयारी करून घेऊ। इथे आपण फिलिंग बघतोय, इथे मी हे 2 ते 2.5 चमचे हे पनीर आहे कुस्करून घेतलेले। हे असे क्यूब घेतलेत मी चीजचे, हे 3 क्यूब घेतलेले किसून। इथे धन्याची पूड आणि पिझ्झा मसाला घेतलेला आहे, हा ऑप्शनल आहे आणि याची चव खूप छान येते। हा गरम मसाला, इथे हिरवी मिरची, आलं आणि जिरं मी कुटून घेतलेले, ते घालूया आपण। हळद, हिंग, चाट मसाला आहे, आले लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर। तर ह्याला थोडं बाइंडिंग येण्यासाठी मी 1 चमचा डाळीचं पीठ घेतले, हे नाही घेतलं तरी चालेल। आपण हे सगळं मिक्स करून घेऊया। आणि मीठ, चीजमध्ये मीठ असतं म्हणून थोडं बेताने घाला, नाहीतर खारट व्हायचं ते। आपण हा चांगला गोळा करून घेणार आहोत। इथे आपण आता पराठा करायला घेऊया। इथे मी 1 लाटी घेतली आहे, तिला थोडंसं लाटून घेऊ। त्यामध्ये आपण सारण घालूया। हाताने चांगलं प्रेस करून घ्यायचं। पराठे आहे म्हणजे थोडंसं आपण जाडसरच ठेवणार आहोत। गॅस वरती तवा तापत ठेवला, तवा तापलाय। वरून तुम्ही तेलही लावू शकता किंवा तूपही लावू शकता, मी तूप लावते। परत आपण इकडे थोडंसं तूप लावणार आहोत। हे बघा एकदम छान फुगलाय पराठा आपला।
एकदम हेल्दी आहे. खूपच सुंदर झालाय. तुम्ही हा केचप किंवा दही कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आता अशीच आपण सगळे करून घेऊया. पण आता हा असाच दुसरा लाटून घेतलाय. थोडंसं मी इथे तूप घालते. बरोबर आपण याला तूप लावूया. हाही मस्त झालाय पराठा. आपण असेच सगळे करून घेऊ. आपले आता पराठे बनवून झालेत. आपण असे पूर्ण पण सर्व करू शकतो किंवा असे कापून पण सर्व करू शकतो. ते दिसायला छान दिसतात. तर बघा आतमध्ये सारण पण खूप छान दाट भरलं गेलेलं आहे. इथे आपला चीज पनीर पराठा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसेच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.